कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक आता चांगलीच रंगतदार अवस्थेत पोहोचली आहे। 2 वेळा जिंकलेल्या आमदार नितेश राणे यांच्या विरोधात महाविकास आघाडी पूर्ण तयारीने प्रचार करते, पण दुसरीकडे नितेश राणे यांनी अतिशय नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा राबवल्यामुळे दमछाक झालेले विरोधक आणि अतिशय रुबाबदार महायुतीची चाल असं चित्र आताच्या घडीला मतदारसंघात पाहायला मिळतं। पण 10 दिवसात प्रचार करणाऱ्या विरोधकांना मागची 10 वर्ष नितेश राणे यांनी कसा घाम फोडलाय हे समजून घेणं जास्त गरजेचं आहे। 2014 आणि 2019 मध्ये शानदार विजय नोंदवताना आता 2024 ची लढत तुलनेनं आमदार नितेश राणे यांच्यासाठी का सोपी झाली आहे, किंबहुना ती एकतर्फी का झाली आहे, यासाठी तुम्हाला कणकवली देवगड वैभववाडीच्या कुठल्याही गावात जाऊन स्थानिकांशी बोलणं जास्त अभ्यासपूर्ण आणि मुद्देसूद ठरेल। हेच काम कोकणशाहीनं केलं। नितेश राणे आता तिसऱ्यांदा निवडणूक लढवत असून यापूर्वी 2019च्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून लढताना नितेश राणे यांनी शिवसेनेचे सतीश सावंत यांचा 26,000 मतांनी पराभव केला। यामध्ये नितेश राणे यांना 84,504 मतं तर सतीश सावंत यांना 56,388 मतं मिळाली। नितेश राणे यांनी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या रूपानं सिंधुदुर्ग जिल्ह्यात कामाला सुरुवात केली। 2009च्या नारायण राणेंच्या विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यात नितेश राणेंची एंट्री झाली। 2014 मध्ये त्यांनी पहिल्यांदा विधानसभा निवडणूक लढवली। पहिल्याच निवडणुकीत 25,000 मतांचा विजय नोंदवत त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणातली आपली ओळख अधोरेखित केली। यानंतर 2009च्या विधानसभा निवडणुकीत भाजपाकडून लढताना नितेश राणे यांनी शिवसेनेचे सतीश सावंत यांचा 26,000 मतांनी पराभव केला। यानंतर आता तिसऱ्यांदा नितेश राणे हे महायुतीतर्फे निवडणूक लढवत असून महायुतीच्या भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या मदतीची एक संघ मदत त्यांना मिळते। मतांच्या या आकडेवारीत 5 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणूक निकालाचा प्रचंड प्रभाव आहे। लोकसभेला भारतीय जनता पार्टीचे खासदार नारायण राणे यांना या मतदारसंघात तब्बल 41,995 एवढी वाढीव मताधिक्य 5 महिन्यानंतर कसं तोडावं हा विरोधकांचा प्रश्न आहे आणि नितेश राणे यांच्या विजयाचे सगळ्यात मोठं उत्तर आहे। कणकवली देवगड वैभववाडी या मतदारसंघातील आजच्या निवडणूक प्रचारातील आव्हानं पाहिली तर नितेश राणे यांना मतदारसंघात आव्हानं कमी आहेत। नितेश राणे यांच्या महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या प्रखर हिंदुत्ववादी असल्यानं या मतदारसंघातील मुस्लिम मतं विरोधात जातील असा अनेकांचा कयास आहे, पण लोकसभेलाही मुस्लिम मतांवरच राणे या शब्दांचा प्रचंड प्रभाव जाणवला, त्याचीच पुनरावृत्ती या विधानसभा निवडणुकीत होण्याची शक्यता आहे। आमदार नितेश राणे यांचे प्लस पॉइंट म्हटले तर नितेश राणे यांचा दांडगा जनसंपर्क असून मतदारसंघात आज कोट्यावधींची विकास कामं प्रगतीपथावर आहेत। संघटन दृष्ट्या प्रत्येक गावात बूथ प्रमुखाशी थेट संपर्क हे त्यांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणावं लागेल। देवगड तालुक्यात पर्यटन दृष्ट्या त्यांनी निर्माण केलेली ओळख आज जागतिक पातळीवर गेली आहे। 10 वर्षाच्या विकासाभिमुख राजकारणामुळे आमदार नितेश राणेंची कणकवली विधानसभेवर मजबूत पकड आहे। कणकवली देवगड वैभववाडी या विधानसभा मतदारसंघातून 2014 ते 2019 या 10 वर्षाच्या काळात आमदार नितेश राणे यांचा लोकसंपर्क दांडगा आहे। कणकवली देवगड वैभववाडीमध्ये असलेल्या 3 नगरपंचायत आणि 169 ग्रामपंचायतपैकी एकूण 90% पेक्षा जास्त ग्रामपंचायत या भाजपाच्या ताब्यात असून मतदारसंघात आमदार नितेश राणेंसाठी लढत सोपी बनली आहे। गेल्या 10 वर्षात आमदार नितेश राणेंच्या माध्यमातून झालेली विकास कामं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील सहकार क्षेत्र ही जमेची बाजू आहे, पण प्रत्येक निवडणूक ही नारायण राणे यांनी कशी जिंकायची ते आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला शिकवलं आणि त्याच गुरुकुलात नितेश राणे हे टॉपर आहे। विकास कामं, कोट्यावधीचा निधी आणि प्रचंड संघटन कौशल्य यामुळे कणकवलीचा ग्राउंड रिपोर्ट पुढची 25 वर्ष
नितेश राणेंसाठी जबरदस्त विजयाची ठरणार आहेत। या कणकवलीच्या स्थानिक जनतेच्या मनातल्या वाक्याचाच प्रभाव या निवडणुकीत सर्वांना पाहायला मिळणार आहे। धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।